केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। नमस्कार, मी प्रसाद पाताडे आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो। बहुप्रतीक्षित असलेली सिंधुदुर्ग जिल्ह्यासह महाराष्ट्रासह ज्या ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका होत्या, पोट निवडणुका होत्या, त्या आज अखेर राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या आहेत। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सार्वत्रिक 24 ग्रामपंचायतीच्या ज्या आहेत त्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत। तर 52 ग्रामपंचायती आहेत, त्यासह 5 सरपंचांच्या पोट निवडणुका ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत। या ठिकाणी राज्य निवडणूक आयोगाने जे आहे ते या ठिकाणी या निवडणुका जाहीर केलेल्या आहेत। यामध्ये पाहायला गेला तर कुडाळमध्ये 5 ग्रामपंचायत आहेत ज्यामध्ये ह्या सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत। कणकवली तालुक्यात 2, देवगड तालुक्यामध्ये 9, मालवण तालुक्यात 1, तर दोडामार्ग तालुक्यात 3 व वेंगुर्ला तालुक्यामध्ये 4 या सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत। तर पोट निवडणुका ज्या ग्रामपंचायतीच्या होणार आहेत त्यांची संख्या आहे ती 52 आहे। त्यापैकी 5 जे सरपंच आहेत त्यांच्या निवडणुका ज्या आहेत त्या याच वेळी होणार, तसेच सदस्य निवडणूकही आहे ती याच वेळी होणार आहे। आपण तालुकावार जी यादी आहे ती पाहूया। देवगडमध्ये वळवंडे म्हणून गाव आहे, या गावाची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे। तसेच देवगड तालुक्यातील शिरवली, देवगड तालुक्यातील रामेश्वर, देवगड तालुक्यातील पावनाई, देवगड तालुक्यातील फणसगाव, देवगड तालुक्यातील विठ्ठलादेवी, वानिवडे, तिरलोट आणि ठाकूरवाडी या देवगड तालुक्यातील ग्रामपंचायतींची जी आहे ती सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे। तर मालवण तालुक्यातील बहुचर्चित असलेली एकच ग्रामपंचायत आहे, प्रतिष्ठेची मानली जाणारी जी ग्रामपंचायत आहे आचरा ग्रामपंचायत, याची सुद्धा जी आहे ती पोट निवडणूक याची सार्वत्रिक निवडणूक जी आहे ती आचरा गावाची या ठिकाणी जाहीर झालेली आहे। कणकवली तालुक्यात 2 ज्या ग्रामपंचायती आहेत, ओटव आणि बेळणे खुर्द या गावांची जी आहे ती सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे। तर दोडामार्ग तालुक्यामध्ये भेडशी, साटेली भेडशी व बोडण व कुडासे खुर्द या ग्रामपंचायतींची जी आहे ती सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे। वेंगुर्ला तालुक्यात पेंडूर, मातोंड, खानोली, वांगणी या 4 ग्रामपंचायतींची जी आहे ती सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे। तसंच कुडाळ तालुक्यामध्ये हुमरमाळा अनाव, हुमरमाळा वालावल, भडगाव, बुद्रुक तसेच वर्धे या 5 ग्रामपंचायतींची जी आहे ती निवडणूक जी आहे ती सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे। तसंच उर्वरित ज्या 52 ग्रामपंचायती आहेत त्यांची 52 ग्रामपंचायती जी आहे ती पोट निवडणूक आहे। त्यामध्ये 5 सदस्य, 5 सरपंच आहेत यांची सुद्धा या ठिकाणी जी पोट निवडणूक व सार्वत्रिक निवडणूक जी आहे ती जाहीर झालेली आहे। यामध्ये सर्व जे इच्छुक उमेदवार असतील त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी नियमावली जी आहे ते जाहीर करण्यात आलेली आहे। पाहायला गेला तर 6/10/2023 म्हणजे 6 ऑक्टोबरला आपण या ठिकाणी तहसीलदार यांनी निवडणुकीची नोटीस प्रसिद्ध करण्याचा हा दिनांक आहे। त्यानंतर 16/10/2023 सोमवार ते 20/10/2023 शुक्रवार सकाळी 11 ते 3 या वेळेमध्ये जे आहे ते नामनिर्देशन मागविण्याचा व सादर करण्याचा दिनांक आहे। तर या ठिकाणी दिनांक 23 ऑक्टोबर सोमवार आहे, 11 वाजल्यापासून जी आहे ती छाननी संपेपर्यंत नामनिर्देशन छाननी करण्याचा दिनांक आहे। तसेच 25 ऑक्टोबर रोजी या ठिकाणी नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा आहे ती अंतिम दिनांक वेळ जो आहे तो 25 ऑक्टोबर जो आहे त्यावेळी तुम्ही आपलं नामनिर्देशन अर्ज जे आहे तो तुम्ही मागे घेऊ शकता। तसंच पाहायला गेलं तर निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढविण्याचा उमेदवाराची यादी जी आहे तो प्रसिद्ध केली जाणार ती 25 ऑक्टोबर रोजी बुधवारी दुपारी 3 नंतर ही यादी आहे ती प्रसिद्ध केली जाणार आहे। तसंच या ठिकाणी 5 नोव्हेंबरला
रविवारी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेमध्ये आहे ती मतदान प्रक्रिया. म्हणजे ग्रामपंचायत सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील यांना निवडून देण्यासाठी मतदान केलं जातं. तो जो कालावधी आहे तो सकाळी 7:30 ते 5:30 या वेळेमध्ये आहे. तर या सर्व सार्वत्रिक निवडणुकांसह पोटनिवडणुकांचा जो निर्णय आहे तो 6 नोव्हेंबरला जाहीर होणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा ग्रामपंचायतींचं जे चित्र आहे ते स्पष्ट होणार आहे. जिल्ह्यातील कोणत्या पक्षाला कोणत्या पक्षाचं वर्चस्व असेल, कोणत्या राजकीय नेत्याचं वर्चस्व असेल हे आहे ते 6 तारीखला जाहीर होणार आहे. आणि त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रासह जिल्ह्याचं जे निवडणुकांचं सत्र आहे ते सुरू झालेलं आहे. पाहायला गेलात तर तब्बल 1.5 वर्ष उलटून गेलेलं आहे. मात्र जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत त्या अजूनही प्रलंबित आहेत. त्याही लवकरात जाहीर होतील अशी याच जर ग्रामपंचायतच्या निवडणुका जर जाहीर झाल्या असतील तर त्याही काहीच वेळात किंवा काही कालावधीनंतर जाहीर होतील यात कोणतीही शंका नाही. कॅमेरा पर्सन साहिल बागवेसह प्रसाद पाताडे, कोकण 7 लाईव्हसाठी कुडाळ, सिंधुदुर्ग. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.